नमस्कार, श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी संचलित यशवंत महाविद्यालय नांदेड येथील मराठी विभागाद्वारे मनवंतर अभिवाचन समूहातर्फे वाचन संस्कृती समृद्ध करण्याच्या हेतूने अभिजात साहित्यातील निवडक कथा, कविता, व्यक्तिचित्रे, कादंबरी अंश आणि नाट्यांश यांचे अभिवाचन आम्ही कल्पक विद्यार्थी करणार आहोत. यापूर्वी व्यक्ती आणि वल्ली यातील सखाराम गटणे ही व्यक्तिरेखा आणि व्यंकटेश माडगुळकर यांच्या गावगाडा या कथेच्या अभिवाचनाला रसिक श्रोत्यांची भरभरून दाद मिळाली. आणि आज काही रसिक श्रोत्यांच्या आग्रहास्तव मी अभिलाष महामुने पु ल देशपांडे यांच्या व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकातील दुसरी व्यक्तिरेखा चितळे मास्तर अभिवाचनातून उलगडून दाखवणार आहे. आपण आमच्या या प्रयत्नाचे हार्दिक स्वागत कराल अशी अपेक्षा करतो. चितळे मास्तर, एकेकाळी आमच्या गावात पोराला एकदा बिगरीत नेऊन बसवले की ते पोर मॅट्रिक पास किंवा नापास होईपर्यंत आईबाप त्याच्याविषयी फारसा विचार करीत नसत. कार्ट चितळे मास्तरांच्या हवाली केला आहे, ते त्यांच्या हाती सुखरूप आहे अशी ठाम समजूत असे. एकेकाळी असेच म्हणणे योग्य ठरे, कारण आता गाव बदलले. वास्तविक गोपाळकृष्ण गोखल्यांचे स्मारक म्हणून गावकऱ्यांनी शाळा काढली, पण पाळण्यातले नाव सदानंद किंवा असेच काहीतरी असावे आणि व्यवहारात मुलाला बंडू किंवा बापू म्हणून ओळखले जावे तशी आमच्या शाळेची स्थिती आहे. तिला कोणी गोखले हायस्कूल म्हणत नाही, चितळे मास्तरांची शाळा हेच तिचे लौकिक नाव. वास्तविक चितळे मास्तर शाळेचे संस्थापक नव्हेत किंवा शाळेच्या बोर्डावर देखील नाही. इतकेच काय, पण मी इंग्रजी तिसरीत असताना त्यांना दैववशात म्हणतात तसे प्रिन्सिपॉल व्हावे लागले होते. पण 15 दिवसांतच मास्तर त्या खुर्चीला वैतागून पुन्हा आपले चितळे मास्तर झाले. त्यांच्यापेक्षा वयाने बरेच लहान असलेले काळे मास्तर हे प्रिन्सिपॉल झाले आणि अजूनही आहेत. डाव्या हातात धोतर, एकेकाळी निळ्या रंगाचा असावा अशी शंका उत्पन्न करणारा खादीचा डगला, डोक्याला ईशान्य नैऋत्य दाखवणारी काळी टोपी, टोपी बाहेर टकलाच्या आसपास टिकून राहिलेले केस आले आहेत, नाक आणि मिशांची ठेवण राम गणेश गडकऱ्यांसारखी, पायातल्या वाहना आदल्या दिवशी शाळेत विसरून गेले नसले तर पायात आहेत, डावा हात धोतराचा सोगा पकडण्यात गुंतलेला असल्यामुळे उजव्या हातातील पुस्तके उजव्या खांद्यावर धरलेली आणि हातात पुस्तके नसल्यास उजव्या हाताची तर्जनी खांद्याच्या बाजूला आपण एक हा आकडा दाखवताना नाचवतो तशी नाचवीत चितळे मास्तरांनी स्वतःच्या घरापासून शाळेपर्यंतचा तो लांबसडक रस्ता गेली 30 वर्ष तुडवला. त्यांनी मला शिकवले, माझ्या काकांना शिकवले आणि आता माझ्या पुतण्यांना शिकवत आहेत. आमच्या गावातल्या शंकराच्या देवळातला धर्मलिंग गुरु आणि चितळे मास्तर यांना एकच वर्णन लागू, नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावक. त्यांनी पहिले महायुद्ध पाहिले, दुसरे पाहिले आणि आता कदाचित तिसरेही पाहतील. अजूनही गावी गेलो तर मी शंकराच्या देवळात जातो आणि तिथला धर्मलिंग गुरु पुरुषा शिंच्या राहणार आहेस 4 दिवस की परत पळायची घाई असेच माझे स्वागत करतो. मला पुरुषा म्हणणारे दुसरे ग्रहस्थ म्हणजे चितळे मास्तर. धर्मलिंगाला नुसते पुरुषा म्हणून परवडत नाही, पुरुषा शिंच्या म्हटल्याखेरीज तुम्हालाच उद्देशून बोलतो आहे हे कदाचित मला कळणार नाही अशी त्याची समजूत असावी. काही वर्षांपूर्वी गावकरी मंडळींनी मी परदेशात जाऊन आलो म्हणून माझा सत्कार केला होता. समारंभ संपल्यावर धर्मलिंग गुरु कंदीलवर करीत माझ्यापर्यंत आला आणि म्हणाला, पुरुषा शिंच्या, इंग्लंडात काय हवा बिवा भरून घेतलीस काय, अंगात फुगलास काय. धर्मलिंगाच्या सलगीने गावातील नवी पिढी जरा बिचकली होती आणि चितळे मास्तर माझी पाठ थोपटून म्हणाले होते, पुरुषा नाव राखलं सो शाळेचं, वेस्ट मिनिस्टर ब्रिज पहाटेच्या वेळी जाऊन पाहिलास का रे, वर्ड्सवर्थची कविता आठवते ना, अर्थ हॅज नॉट एनिथिंग टू शो मोर फेअर, डल वुड ही बी ऑफ सो सोल हू कुड पास बाय अ साईट सो टचिंग इन इट्स मॅजेस्टी. मी शाळेतल्या जुन्या सवयीला स्मरून म्हणालो, मॅजेस्टी बरोबर. चितळे मास्तरांची ही सवय अजून टिकून होती. ते वाक्यातला शेवटला शब्द मुलांकडून वधवीत मला त्यांचा इंग्रजीचा वर्ग आठवला, टेक हर अप टेंडरली, लिफ्ट हर विथ केअर, फॅशन सो सेंडरली, यंग अँड सो फेअर. सगळी मुले कोरसात ओरडायची. इंग्रजी पहिलीत आल्यापासून मॅट्रिक पर्यंत 7 वर्ष चितळे मास्तरांनी मला अनेक विषय शिकवले, त्यांचा मुख्य विषय इंग्रजी, पण ड्रॉइंग आणि ड्रिल सोडून ते कुठलाही विषय शिकवित, फक्त तासांची घंटा आणि वेळापत्रक या 2 गोष्टींची त्यांचे कधीच जमले नाही.
प्रत्येक विषयाला स्वतंत्र शिक्षक ही चैन त्या काळात आमच्या हायस्कूलला परवडण्यासारखी नव्हती. 8-10 शिक्षक सारी शाळा सांभाळायचे. आता शाळा पावसात नदी फुगते तशी फुगली आहे. भली मोठी इमारत, एकेका वर्गाच्या 8-8 तुकड्या, सकाळची शिफ्ट, दुपारची शिफ्ट, 2-2 हजार मुले वगैरे प्रकार माझ्या लहानपणी नव्हते. हल्ली मुलांना मास्तरांची नावे ठाऊक नसतात. माझ्या मास्तरांना शाळेतल्या सगळ्या मुलांची संपूर्ण नावे पाठ. पायात चपला घालून येणारा मुलगा हा फक्त गावातल्या मामलेदाराचा किंवा डॉक्टराचा असे. एरवी मॅट्रिक पर्यंत पोरांनी आणि चितळे मास्तरांसारख्या मास्तरांनी देखील शाळेचा रस्ता अनवानीच तुडवला. शाळेतल्या अधिक हुशार आणि अधिक ढग मुलांना मास्तर घरी बोलावून फुकट शिकवायची. कुमार अशोक हा गणितात योग्य प्रगती दाखवित नाही, त्याला स्पेशल शिकवणी ठेवावी लागेल, असल्या चिठ्ठ्या पालकांना येत नसत. पोरं नापास होणे हा मास्तरांच्या माथा आळ लागे अशी शिक्षकांची भावना होती. छडी ही शाळेत फळा आणि खडू यांच्या इतकीच आवश्यक वस्तू होती. चितळे मास्तरांनी मात्र आपल्या 30-32 वर्षांच्या कारकिर्दीत छडी कधीच वापरली नसावी. त्यांच्या जिभेचे वळणच इतके तिरके होते की तो मार पुष्कळ होई. फार रागवली की अंगठाने पोरांचे खांदे दाबत. संध्याकाळी शाळा सुटल्यावर चितळे मास्तरांचा अवतार पाहण्यासारखा असे. फळ्यावरच्या खडूची धूळ उडून उडून पिठाच्या गिरणीत नोकरीला असल्यासारखे दिसत. तरी शिक्षण कार्य संपलेले नसे. संध्याकाळी त्यांच्या भाषेत सांगायचे म्हणजे मागासलेल्या जमातीचे वर्ग चालायचे. चितळे मास्तरांचा वर्गात वापरण्याचा शब्दकोश अगदी स्वातंत्र्य होता. पहिला तास इंग्रजीचा म्हणून आम्ही नेल्सन साहेबांचे अगर तडखरकरांचे पुस्तक उघडून तयारीत राहावे तर मास्तर हातात जगाच्या नकाशा बंदुकीसारखा खांद्यावर घेऊन शिरत. मग वर्गात खसखस पिके. मास्तर अभ्यंकर आपटे बागवे चित्रे करीत हजेरी घेऊ लागायचे. तेवढ्यात शाळेच्या घंटे इतका जुना असलेला घंटा बडवणारा दामू शिपाई पृथ्वीचा गोल आणून टेबलावर ठेवी. चितळे मास्तर त्याला तो सगळी पृथ्वी हातावर उचलतो म्हणून हरक्युलेस म्हणा. हजेरी संपली की पुढल्या भागावरच्या एखाद्या स्कॉलर मुलाला उद्देशून मास्तर विचारेल, हा बृहस्पती गेल्या तासाला कुठे आलो होतो? सर इंग्लिशचा तास आहे. आ मग भूगोलाचा तास केव्हा आहे? तिसरा. मग तिसऱ्या तासाला तडखरकरांचे श्राद्ध करूया, भूगोलाची पुस्तकं काढा. ही पुस्तके काढण्यात काही अर्थ नसे कारण चितळे मास्तरांनी पुस्तकाला धरून कधीच काही शिकवले नाही. भूगोल असो, इतिहास असो, इंग्रजी असो वा गणित असो, कसला तास आहे या प्रश्नाला चितळे मास्तरांचा हेच उत्तर योग्य होते. सर्वानुमते एखादा विषय ठरायचा आणि मग मास्तर रंगात यायला लागायचे. आयुष्यभर त्यांनी अनेक विषय शिकवले पण काही काही गोष्टी मात्र त्यांना अजिबात कधी जमल्या नाही. उदाहरणार्थ हिंदुस्तानचा नकाशा. 5-10 मिनिटे फळ्यावर खडू इकडून तिकडून ओढल्यानंतर अगदी ओढगस्तीला लागलेला हिंदुस्तानचा नकाशा तयार व्हायचा. हिंदुस्तान देश जरासा दक्षिण अमेरिकेसारखा आलाय का रे बुवा, आपणच मिश्किलपणाने विचारायचे. खांद्यावरून आणलेली नकाशाची गुंडाळी क्वचितच सोडीत असत. हा पांडू जरा नीट काढ बघू तुझ्या मातृभूमीचा नकाशा. मग आमच्या वर्गात ड्रॉइंग मध्ये पठाईत असलेला पांडू घरत चितळे मास्तरांनी काढलेली मातृभूमी पुसून झकास नकाशा काढायचा. देव बाकी कोणाच्या बोटात काय ठेवतो पहा. पांडुअण्णा सांगा आता मान्सून वारे कुठून येतात? पांडुअण्णाची विकेट उडालेली असायची. एकदा जमिनीवरचे वारे आणि समुद्रावरचे वारे शिकवित होते. हा गोदाक्का सांगा आता वारा कुठल्या दिशेला वाहतोय? वर्गातल्या मुलींना मिस जोशी मिस साठे म्हणणारे मास्तर तोपर्यंत शाळेत आले नव्हते. राय बांधून मिस जोशी विषयी म्हणणारे देशमुख मास्तर प्रथम शाळेत आले तेव्हा हे साहेबाचे पिल्लू शाळेत कोणी आणून सोडले असे आम्हाला वाटले होते. पायात पांढरे टेनिसचे शूज घालणारे पिसे काढलेल्या कोंबडी एवढ्या रुंद गळ्याचे देशमुख मास्तर आमच्या शाळेतल्या अपटूडेटपणाची कमाल मर्यादा होती. एरवी बाकीचे सगळे दोतरछाप मास्तर मुलांना बंड्या बाळ्या एशा पुरुषा या नावाने किंवा मुलींना कुसमे छबे शांते कमळे अशाच नावाने हाका मारे. चितळे मास्तर मात्र ढ मुलांना अत्यंत आदराने पुकारे. गोदी गोळोनी ही साक्षात ढ होती. गोरी घाऱ्या डोळ्यांची भरल्या पोत्यासारखी ढब्बू गोदी 4th-5th पर्यंत जेमतेम शाळेत टिकली. शेवटी अण्णा गोळवण्यांनी तिला उजवली. तिच्या लग्नात चितळे मास्तरांनी नवऱ्या मुलाला माझी विद्यार्थिनी आहे हो, संसार चांगला करील पण बाजारात मात्र पैसे देऊन खरेदीला पाठवू नका. 12 आणे डझनाच्या भावाचे 1/2 डझन आंबे 14 आणे देऊन घेऊन येईल. काय गोदाक्का असे बहर पंक्तीत वी सांगितले. ढ गोदीने देखील सासरी जाताना आपल्या वडिलांच्या पाया पडल्यावर चितळे मास्तरांच्या पायावर डोके ठेवून नमस्कार केला होता. काय जावई बुवा, अष्टपुत्रा म्हणू की इष्टपुत्रा? चितळे मास्तर गळ्यात दाटलेला औंढा दडवीत म्हणाले होते. गोदी
पडावात चढली तशी त्यांनी हळूच डोळे टिपलेले मी आणि बाळू परांजप्याने पाहिले होते. मास्तर रडतायत बघ, बाळू अजागळपणे म्हणाला होता. चिमण्यासारख्या नाचतात 10-12 वर्षे ओसरीवर आणि भुरकी निवडून जातात हो, चितळे मास्तर गोदीच्या वडिलांना सांगत होते. ह्याच गोदीची गोदाक्का म्हणून चितळे मास्तरांनी वर्गात इतकी चेष्टा केली होती की आजच्या जमान्यात पालकांची प्रिन्सिपॉल साहेबांना चिठ्ठी आली असती. चिठ्ठी तर सोडाच, पण आमचे पालक तर शाळेत मास्तरांनी आपल्या कुलदीपकाला बदलले हे ऐकल्यावर घरी पुन्हा एकदा उत्तरपूजा बांधील. गोदाक्का, वारा वाहतोय कुठल्या दिशेने? गोदी आपली शंकू वाण्याच्या दुकानातल्या पोत्यासारखी बाकावरच ढुप्प करून बसली. कार्टे, बूड हलून उभी राहा की जरा. अशी अगदी मॅट्रिक पर्यंतच्या मुलीला देखील बूड हलून उभी राहा असे सांगण्यात काही गैर आहे असे चितळे मास्तरांनाही वाटत नसे आणि त्यांच्या पुढल्या शिष्यगणालाही वाटत नसे. मग गोदी खालचा ओठ पुढे काढून शुंभासारखी उभी राहायची. हा सांगा, आता कुठले वारे वाहत आहेत? मास्तरांनी विचारले. गोदी गप्प, गोदूताई तुझा पदर कुठल्या दिशेला ओढतोय बघ, डोंगराच्या की समुद्राच्या? राम्या तू सांग. मग गोक्तांचा राम्या बिनदिक्कत गोदीला म्हणाला होता. ए गोदे, नीट उभी राहा की? का रे राम्या, मास्तर दटावायचे. मग आम्हाला तिचा पदर नीट दिसणार कसा? तिचा पदर कशाला दिसायला हवा? मग वारा डोंगराकडे की समुद्राकडे कळणार कसं? भोपळ्या, अरे परीक्षेत गोदीला का उभं करणार आहेस? अरे दिवसा वाहतात ते लँड विंड्स की सी विंड्स? मग सगळ्या वर्गाकडून दिवसा वाहतात ते या चालीवर 5-25 वेळा घोकंपट्टी व्हायची आणि मग गोदीच्या पदराचा आणि लँड विंड्सचा संबंध नाही पोरे ओरडायची. घोकंपट्टी पाठांतर या विषयावर चितळे मास्तरांचा भक्कम विश्वास, पण ते पाठांतर व्हायचे मात्र मजेत. इंग्रजी डायरेक्ट मेथडने शिकवायचे प्रकरण नुकतेच निघाले होते. वर्गात एक तरुण इन्स्पेक्टर आले होते, त्यांनी तसला लेसन घेऊन दाखवला होता. मला अजून तो दिवस आठवतो. मागल्या बाकावर विद्यार्थ्यांसारखे चितळे मास्तर बसले होते आणि त्या इन्स्पेक्टराची मागल्या बाकावरची मुले मास्तरांची जशी हलक्या आवाजात टिंगल करतात तशी टिंगल करीत होते. तास घंटा होण्यापूर्वीच संपला आणि दारापाशी तो इन्स्पेक्टर आणि चितळे मास्तर यांचा संवाद चालला होता. तुमची ती तात्या पंतोजीची मेथड बदलली पाहिजे आता. वर्ग म्हणजे कसा हसत खेळत राहायला पाहिजे. मास्तरांनी आपली ईशान्य नैऋत्य टोपी नाकाच्या शेंड्यावर आणीत मिश्किलपणाने आमच्याकडे पाहिले. आम्ही खिक्क करून पुस्तकांत तोंडी घातली. तेवढ्यात तासाची घंटा झाली. मधल्या सुट्टीची प्रचंड गोंगट झाला. मुलं फारच दंगा करत आहेत हो तुमची, इन्स्पेक्टर त्यांच्या भाषणात व्यत्यय आल्यामुळे म्हणाले. तरी आज आपण आला हे ठाऊक आहे, त्यांना म्हणून कमी आहे. एरवी शाळेचं छप्पर डोक्यावर घेतात, चितळे मास्तर शांतपणे त्यांना सांगत होते. पण जरा शिस्त लावायला हवी. हसत खेळ संप्रदायाचा पुरस्कार करणाऱ्या इन्स्पेक्टरांनी त्यांना गंभीरपणे बजावले. चितळे मास्तरांनी आपल्या साऱ्या आयुष्यात कोणालाही शिस्त नावाची गोष्ट लावायचा प्रयत्न केला नाही. स्वतःला लावली नाही, स्वतःच्या मुलांना लावली नाही आणि विद्यार्थ्यांना लावली नाही. त्यांनी त्यांच्या पुढे आलेल्या सर्वांच्या वर फक्त प्रेम केलं. प्रेमळ शब्द न वापरता प्रेम केले. वर्गात एखाद्या मुलाने उत्तम निबंध लिहिला की 10 पैकी 8 मार्क द्यायचे. मुलगा कुरकुरला की विचारायचे, का रे बोवा सर, पण 2 मार्क का कापले? 3 कापायचा जीवावर आलं माझ्या. इंग्लिश भाषेवर मात्र चितळे मास्तरांचे फार प्रेम होते. उच्चार अत्यंत देशी, शिकवण्याची पद्धत अगदी संस्कृत पाठशाळेसारखी. पहिली दुसरीच्या वर्गाबाहेरून जाणाऱ्याला आज इंग्रजी चालले आहे की पोरे ज्ञानेश्वरीतल्या ओव्या म्हणत आहेत ते कळत नसे. अजूनही मला त्यांची ती आय गो, यू गो, वी गो ही गोची चाल आठवते. इंग्रजी साभिने शिकवायचे. आय एम असा प्रश्न विचारून हवेतल्या हवेत हाताने भुरका घ्यायचे की पोरे इटिंग म्हणायची. मग तुरुतुरू चालत आय एम की पोरे वॉकिंग म्हणून कोकलत. मग खुर्चीवर मान टाकून डोळे मिटून पडत आणि म्हणत आय एम स्लीपिंग. अशी पोरांची गर्जना झाली की झोपेतून दचकून जागे झाल्यासारखी उठून गाढवांनो माझी झोप मोडलीत म्हणत आणि पुन्हा तीच पोच घेऊन खालच्या आवाजात म्हणायचे आय एम. मग सगळी पोरं देखील दबलेल्या स्वरात स्लीपिंग म्हणायची आय एम स्लीपिंग. च्या वेळी खुर्चीवरून मान टाकताना हटकून टोपी खुर्ची मागे पडायची. पोरे गुदमरल्यासारखी हसत चितळे मास्तरांच्या ते लक्षात आले की मुकुट पडला का आमचा म्हणून टोपी उचलून डोक्यावर चेपी. असे भान हरपून शिकवणारे शिक्षक त्यानंतर मला आढळले नाही. आय एम क्रोलिंगच्या वेळी चक्क वर्गात लहान मुलासारखे गुडघ्यावर चालायचे किंवा वर्गातल्या एखाद्या पोराला धरून रांगायला लावायची. चितळे मास्तरांचा तास ज्या वर्गात चालू असे तिथे इतका दंगा चालायचा की पुष्कळ वेळा शेजारच्या वर्गातले मास्तर ह्या वर्गाला कोणी धनी आहे की नाही ते डोकावून पाहून जात.
आणि इन्स्पेक्टर चितळे मास्तरांना सांगत होते की वर्ग हसत खेळ ठेवावा. त्यांच्या तासाला तास कधी वाजला ते कळत नसे. दुसऱ्या तासाचे मास्तर दारातून ताटकळत उभे असायचे. शाळेतल्या सर्व मास्तरांना चितळे मास्तरांची खोड ठाऊक होती. त्यामुळे एक वर्ग संपून दुसऱ्या वर्गाची पुस्तके किंवा वह्या गोळा करायला चितळे मास्तर कॉमन रूम मध्ये जाऊन पोहोचेपर्यंत त्या वर्गाची लाईन क्लिअर झाली नाही हे ते ओळखीत. चितळे मास्तर अत्यंत विसराळू होते. वर्गात वाहना विसरून जाणे हा त्यांचा नित्याचा कार्यक्रम. मग विद्यार्थ्यांपैकी कोणीतरी त्या पुढल्या वर्गात पोहोचवायच्या. अरे भरताना 14 वर्ष सांभाळल्या, तुम्हाला तासभर देखील नाही करा जमत. जोडीचे शिक्षक त्यांची खूप थट्टा करीत असावे. सहलीच्या वेळी हे लक्षात येईल. चितळे मास्तरांना सहलीचा विलक्षण उत्साह. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग वगैरे किल्ले आम्ही त्यांच्या बरोबर पाहिले. पहिलीत गावाबाहेरच्या अमराईपासून सुरुवात होईल. चितळे मास्तर आमचे स्काउट मास्तरही होते. स्काउट मास्तरांच्या पोशाखात त्यांना जर बेडन पॉवेलने पाहिले असते तर सारी स्काउटची चळवळ आवर्ती घेतली असती. त्यावेळी स्काउट मास्तर हिरवा फेटा बांधायची. चितळे मास्तरांच्या डोक्यावर तो फेटा दादासाहेब खापरड्यांच्या फेट्यासारखा गाठोडा ठेवल्यासारखा दिसे. गावातल्या यच्चयावत पोरांना त्यांनी पोहायला शिकवले. पोहायला शिकवायची मात्र त्यांची डायरेक्ट मेथड होती. भेंदळे सावकाराच्या प्रचंड विहिरीत शनिवारी दुपारी ते पोरे पोहायला काढीत आणि नवशिक्या पोराला चक्क काठावरून ढकलून देत. मागून धोत्राचा काचा मारून आपण उडी मारीत. कधी कधी खांद्यावर पोरगे बसून उडी घेत. जो नियम मुलांना तोच मुलींना. माझ्या लहानपणी गावात न पोहता येणारे पोरगे बहुधा मारवाड्याच्या घरातले किंवा मामलेदाराचे असे. 7-8 वेळा नाकातोंडात पाणी गेले की पोरे बेडकासारखी पोहत. पोहून संपल्यावर डोकी ओली राहिली की ते स्वतः पंचाने पुसत. आमच्या गावातले सगळे आईबाप देवाला बोकड सोडतात तशी चितळे मास्तरांना पोरे सोडून निर्धास्त असत. शाळेतच काय पण रस्त्यात किंवा देवळात देखील पोराचा कान धरायची त्यांना परमिशन होती. मॅट्रिकच्या वर्गात पोहोचल्यावर निवडक पोरांना वर नंबर काढण्यासाठी चितळे मास्तरांच्या घरी 4:45 जावे लागे. मास्तर आंघोळ बिंघोळ करून खळ्यात मोठमोठ्याने कसले तरी स्त्रोत म्हणत उभे. एका जुनाट बंगलीवजा घरात त्यांची बिराड होती. मास्तरींबाईंना आम्ही मुलेच काय पण स्वतः मास्तर देखील काकू म्हणत. काकू वांद्र आली गो, खरवस देणार होतीस ना, असे म्हणत अधून मधून खाऊ घालीत. आणि मग शिकवणी सुरू व्हायची. ही शिकवणी फुकट असे आणि शिकवण्याची पद्धत देखील वर्गापेक्षा निराळी. त्यावेळी आमच्या गावात वीज नव्हती आली. मास्तरांच्या घरातला डिटमारचा दिवा आणि आम्ही घराहून नेलेले 2-4 कंदील या प्रकाशात अभ्यास सुरू होईल. चितळे मास्तर एक आडवा पंचा लावून उघडे बंब असे भिंतीजवळच्या पेटीवर बसत. ही भली भक्कम पेटी हे त्यांचे आवडते आसन होते. त्या पेटीत खचून पुस्तके भरली होती. मास्तरांचा गोपू माझ्या वर्गात होता. वेणू माझ्यापेक्षा मोठी आणि चिंतामणी धाकटा. ही तिन्ही मुले गुणी निघाली. गोपू मॅट्रिकला 10वा आला होता. हल्ली तो दिल्लीला बड्या उद्योगावर आहे. वेणू देखील बीए झाली. चिंतामणीने मॅट्रिक नंतर शिक्षण सोडले. त्याला मास्तरांनी चिपळूणला सायकलचे दुकान काढून दिले. त्याला मास्तर एडिसन म्हणत. हे कार्टे लहानपणापासून काहीतरी मोडतोड करीत असे. गोपू आमच्या बरोबर शिकायला बसे. एरवी तो मास्तरांना आप्पा म्हणे. शिकायला बसला की आमच्या सारखा सर म्हणत असे. आम्ही चितळे मास्तरांची नक्कल करायचे तसा तो देखील करत असे. त्याचा वर्गात पहिला नंबर असायचा. पण मास्तरांनी पार्शलिटी केली असे चुकून देखील आम्हाला वाटले नाही. कारण वर्गात इतर मुलांप्रमाणे त्याला देखील ते गोपाळराव चितळे उठा द्या उत्तर असे म्हणायचे. कान धरून उभे करायचे. 4 चौघांसारखाच तोही. पहाटेच्या त्या अंधुक प्रकाशात चितळे मास्तरांच्या ओसरीवर कंदिलाच्या प्रकाशात चाललेला तो स्पेशल क्लास अजूनही माझ्या स्वप्नात येतो. तिथे मी रघुवंश शिकलो, टेनिसन, वर्ड्सवर्थ यांच्या कविता वाचल्या. वर्गात शिकवताना त्यांचा आवाज चमत्कारिक वाटे. पण पहाटे घरी ते रघुवंश म्हणायला लागले की गुंगी यायची. आमच्या आधी या वर्गात शिकलेल्या 3-4 मुलांना जगन्नाथ शंकरशेठ मिळवली होती. आमच्यात कोणी तसा निघाला नाही. जरा ओशाळलेच होऊन आम्ही त्यांना 5 झाल्याची पेढी द्यायला गेलो होतो. काकू कुरुक्षेत्रातले विजयवीर आले, ओल्या नारळाच्या करंजना केल्या होत्यास. एल्फिन्स्टन कॉलेजात जायचं बरं का रे? तुझ्या बापसाला बोललोय मी. उगीच कुठल्या तरी भाकड कॉलेजात जाऊ नकोस. पुण्यासच जाणार असलास तर फर्ग्युसन बजावून ठेवतोय. कुठल्या कॉलेजात? एल्फिन्स्टन. स्पेलिंग सांग. मग काकू करंजा पुढे ठेवता ठेवता म्हणाल्या होत्या, अहो मिसरू फुटली त्यांना आता, स्पेलिंग कसली घालता?
मुंबईत जायचंस की पुण्यास? बघू, बाबा धाडती तिथं जायचं। चितळे मास्तरांच्या आणि असंख्य मुलांच्या वाटा इथून अशाच तऱ्हेने वेगळ्या झाल्या आहेत। मग अनेक वर्षात गाठी पडत नाहीत, पण नित्याच्या व्यवहारात देखील त्यांची आठवण राहिली आहे। ओळीत फक्त 8 शब्द लिहायचे हा त्यांचा दंडक हातवळणी पडला आहे। 9वा शब्द आला ओळीत तर काय लिहिलं आहेस ते न वाचता पेपरावर भोपळ्याचं चित्र काढीन ही धमकी ते खरी करून दाखवीत। एके दिवशी सकाळी मुंबईला माझ्या दारावरची घंटा वाजली। हातात पिशवी घेऊन दारात चितळे मास्तर उभे, तोच कोट, तीच ईशान्य नैऋत्य टोपी, डाव्या हातात पिशवी आणि उजवा हात तसाच तर्जनी वर करून धरलेला। मास्तर तुम्ही? मी आश्चर्याने विचारले। धन्य हो तुझी मुंबई। आत येत मास्तर म्हणाले, काय झालं? हिने त्यांच्या हातातल्या पिशवी घेत विचारले। होयचंच काय, हा त्या पिशवीत आंबे आहेत आदळशील धांदळदासारखी। माझी पत्नी देखील त्यांचीच विद्यार्थिनी आहे, त्यामुळे आम्हा दोघांनाही ते वाटेल ते बोलू शकतात। का मुंबईनं काय केलं तुमचं? अरे पूर्वी राहत होतास ती जागा ठाऊक मला, या भागात कधी आलेलोच नाही मी। वरळीला मागे एकदा जांबोरी झाली होती स्काउटची, तेव्हा आलो होतो, जंगल होतं सगळं। तुझ्या इमारतीचा कुठा पत्ताच लागेना। बरं, तू लोकमान्य टिळकांचा बाप? मी? हो, म्हणजे जगप्रसिद्ध तू। मला वाटलं सगळ्यांना ठाऊक असेल तुझा पत्ता, खालच्या पानवाल्याला सुद्धा ठाऊक नाही तू वर राहतोस ते। मी म्हंटल, अरे नाटकात असतात ते विलायतेला जाऊन आले, तशी चावट माणूस म्हणतो कसा, साहेब हल्ली भंगी देखील जाऊन येतात। खरं आहे म्हणा ते, आम्हाला आपलं कौतुक, इतरांस काय होय। निदान तुझी नाटक तरी फुकटात दाखवून काढ सगळ्यांना, म्हणजे विचारणाऱ्याला पत्ता तरी सांगतील जरा आदरानं। केव्हा आलात? आज 12 बरोबर 10 दिवस झाले। उतरला आहात कुठे? वेणूकडेच का? छे, वेणीच्या नवऱ्याची बदली झाली नाशकाला। मी आपला जणू पानशाकडे टाकलाय डेरा। जणू पानशे म्हणजे दूधवाल्या पानशाचा रे, तुझ्याच ना वर्गात होता? नाही, तो 38 बॅच मधला ढ रांडेचा, बाजीरावाची शेंडी अमरशा अब्दालीला चिटकवणारा। चितळे मास्तर बदलायला तयार नव्हते। हा, बाजीरावाची शेंडी अमरशा अब्दालीला चिटकवण्याचा विनोद त्यांच्या वर्गातल्या 3 पिढ्या ऐकत आले आहे। खुर्चीवर स्थानापन्न होऊन 5 मिनिटेही झाली नव्हती तेवढ्यात त्यांची नजर टीपॉयवरच्या सिगरेटच्या पॅकेटावर गेली। सिगरेटी फुंकतोस वाटतं, शाळा सोडल्याला आता मला 25-1 वर्ष झाली, पण अजूनही मी चितळे मास्तरांच्या पुढे सिगरेटी ओढली नव्हती। आमचा गोपूही ओढतो, माझ्यासमोर नाही ओढीत, पण ताडलंय मी। आण बघू रे तुझी सिगरेट, मी देखील ओढून पाहावी म्हणतोय। गावी धैर्य नाही होत, साठीच्या घरातले चितळे मास्तर सांगत होते। तू जरा आज जागो, हिला म्हणाले। राहू दे मास्तर, उगीच छचका लागेल। नको ओढू म्हणतोयस, बाकी असल्या चैनीला सवडच नाही झाली हो कधी। बरं, मुंबईला किमर्थ आगमन, भिक्षाम देही, दुसरं काय? शाळेत ओपन थिएटर बांधतोय। काय बांधताय? मी दचकून म्हणालो। दचकलास एवढा? नाटकवाला तू, तुला रे दचकायला काय झालं? सरकारकडून निम्मी ग्रांट मिळवायची आहे, निम्मे पैसे आम्ही गोळा करणार। गेल्या वर्षी नाट्य स्पर्धेत शाळेचा पहिला नंबर आला जिल्ह्यात। आपल्या शाळेचा? हो हो, आपल्या शाळेचा। बेबंदशाही बसवलं होतं, झिलग्या पावशेकराच्या मुलानं संभाजीचा पार्ट असा फक्कड केला म्हणतोस, थिएटर नुसतं टाळ्याने दणानून सोडलं। हे सर्व मला नवीनच होते। आणि ही नाटक बिटक तुम्ही करू देता? आमच्या गॅदरिंगला नाटक करायचं म्हटल्यावर तुम्ही वर्गाबाहेर उभा केला होता मला। पुरुषा फुकट हो तू, अरे टाइम्स हॅव चेंज। हल्ली आपला सकाळचा क्लास बंद, शाळाच मुळी 7 सुरू होते, एक शिफ्ट सकाळी आणि दुसरी दुपारी। गिरण झाली आहे, 52 मास्तर आहेत शाळेत। चंद्रसूर्य, चंद्रसूर्य एकाच आकाशात, पण एक उगवला की दुसरा मावळतो, असं असं। बरं, जेवूनच जा। नाही नाही, नुरू काजीकडे जेवायचं आमंत्रण आहे। आपल्या इस्माईल काजीचा मुलगा, 40 बॅच मधला हुशार पोरगा, सचिवालयात आहे, एज्युकेशन मिनिस्ट्री। त्याच्यामुळेच तर ओपन एअर थिएटरचं ग्रांट मिळाली, ती सगळी 25 तोच करतोय। काय इंग्लिश लिहितो? परवा मजा सांगत होता, दुसरा कोणीतरी ऑफिसर बदलून आला, त्याची फाईल याच्याकडे आली होती। फाईल वरच्या नोटिंग मध्ये प्रत्येक ओळीत 8 शब्द। सहज म्हणाला, सुचलं, फोन केला। ओळख नाही हो याची आणि त्याची? फोनवर विचारलं, जोगळेकर का? तो म्हणाला, हो मी। म्हणाला, काजी बोलतोय। तो चटकन येस सर म्हणाला। हाताखाली असेल, एरवी सर कशाला म्हणतोय? काजी म्हणाला, चितळे मास्तरांचे का हो विद्यार्थी? तो जोगळेकर पलीकडे 8 इंच उडाला खुर्चीवर। कसं ओळखलं हो? म्हणाला। तशी काजी म्हणाला, फाईल वरच्या नोटिंग मध्ये एका ओळीत 9वा शब्द आला, तो
तो खोडून पुन्हा खालच्या वेळी तसा लिहिला. आपल्या हरी जोळेकरचा मुलगा 48 ची बॅच इंग्लिश मॅथ संस्कृत आणि फिजिक्स मध्ये डिस्टिंक्शन बी ए ला दुसरा आला होता. तोही आहे सचिवालयात फायनान्स मध्ये. मग आता काजीकडे जाणार जेवायला? बजावून सांगितलंय मटन बिटन घालशील खायला तर तुझ्या शिक्षण मंत्र्याला जाऊन सांगीन तिसरीत भूगोलाच्या पेपराची कॉपी केली होती यानं म्हणून. गोष्ट खरी आहे हो, हुशार पोरांना देखील मोह होतो. बर मग आता काय चहा घेणार की कॉफी? तुझी सहधर्मचारिणी देईल ते घेईन. काय देतेस? गृहिणी सचिव सखी मित्य प्रिय शिष्या ललिते कलाविदो. काकू फार आठवण काढते गो तुझी. बरी आहे प्रकृती? मोतीबिंदू झालाय. बाकी मास्तराच्या घरात बायकोच्या गळ्यात काही मोती पडली नाही, डोळ्यात पडली. गोपू म्हणालाय ऑपरेशन करायचं म्हणून. आपला साने झाला आहे आय स्पेशालिस्ट. गेल्या खेपेस भेटलो होतो त्याला. मोठा गोड मुलगा. हस्ताक्षर काय सुंदर त्याचं. कविता करी त्या आता डोळ्याची ऑपरेशन करतो. मग आता कुठं कुठं भिक्षामंदिरी झाली? आणि मास्तर हे नाटकाचं थिएटर शाळेत करायचंय काय? शाब्बास, नाटकवाला असून इतका सनातनी. अरे आमचं बेबंद शाळे पाहिलं असतंस तर माझी पाठ थोपटली असतीस. तुमची म्हणजे मी डायरेक्टर ना. मी एक एक नवलच ऐकत होतो. तुम्ही डायरेक्टर? मग तुला काय वाटलं तूच? अशी घोकमपट्टी करून घेतली पोरांकडून. नुसतं आपापलंच नव्हे सगळ्यांना सगळं नाटक पाठ. पहाटे पाचाला जमवीत असे. कार्ट्यांची मजा बघ. साताच्या शाळेला डोळे चोळीत आठपर्यंत उघवत नाटकाच्या तालमींना मात्र संभाजीपासून औरंगजेबापर्यंत सगळे पासला हजर. सगळ्यांकडून कशाला संबंध नाटक पाठ करून घेतलं? शहाणा आहेस. आयत्या वेळी झाला एखादा आडवा तापानं किंवा सर्दी खोकल्यानंतर नाटक नसतं झोपलं पण मुहूर्त पाहून नारळ फोडला होता. माझा नाही विश्वास या भाकड गोष्टींवर. पण पोरं म्हणाली मुहूर्त पाहून नारळ फोडा. बाकी मला या पोरांचं काही कळेनासच झालंय हो. वर्गात हल्ली एक जण टोपी घालून येत असेल तर शपथ. खिशात लेखणी नसते पण फणी आहे. एकेकाच्या भांगाच्या तरा पहा. पण शिंचे मुहूर्त पाहतात हातात कुठल्या बाबांच्या अंगठ्या घालतात, गळ्यात लाकिटं घालतात. पोहण्या भिण्याचे वर्ग लिक्विडेशन मध्ये निघाले. दिस इज रिअली पझलिंग. या दुसऱ्या महायुद्धानंतर म्हण किंवा स्वातंत्र्यानंतर म्हण बराच काहीतरी गोंधळ झालाय. गावात तुमच्याही वेळी सिनेमा होता पण तुम्ही काय शाळा चुकून नाही जायचे. आता निम्मी पोरं त्या थिएटरात. तुला आश्चर्य वाटेल नवा सिनेमा लागला की मी देखील जातो सिनेमाला. सिनेमाला नव्हे इंटरवलला. साठीशी पोचलेले चितळे मास्तर जराशे हे होत चालले आहेत की काय असे मला वाटले. मी आव असून त्यांच्याकडे पाहू लागलो. झापड मिटा. फार दिवसांनी चितळे मास्तरांचे हे आवडते वाक्य ऐकले. वर्गात पोरांना तोंड उघडून बसायची सवय असते. बावळटासारखे तोंड वासून पोर बसले की मास्तर नेहमी झापड मिटा म्हणायचे. पण मास्तर इंटरवल बघायला जातो म्हणजे काय कळलं नाहीच कळायचं. अरे आधी जाऊन काळोखात उभा राहतो. आपल्या शिरक्यांचं थिएटर तिकीट बसत नाही मला. विद्यार्थी तो माझा अगदी सुरुवातीच्या बॅच मधला. त्याच्याकडून इंटरवलचा फ्री पास मागून घेतलाय तर सांगत होतो काय काळोखात उभा राहतो आणि चटकन उजेड पडला की पाहतो प्रेक्षकांत शाळेतली कोकर किती घुसली आहेत ते. एकदा दिसला तर चिंता नाही पण त्याच सिनेमात दुसऱ्यांदा दिसला की विचारतो दुसऱ्यांदा रे का पाहायला आलास, उद्योग झाला म्हणायचा हा. ही म्हणाली तुम्हाला कळायचं नाही. फ्लॉरेन्स नाइटिंगेलचा जमाना गेला. आता म्हणजे मीना कुमारी बीना रॉय उद्या इतिहासाच्या तासाला यांचीच चरित्र शिकवायची. चालायचंच. टाइम्स हॅव चेंज. ते जाऊ दे. माझा मुख्य मुद्दा भिक्षामदेहीचा. त्याचं काय करतोस बोल. तुमचा मुक्काम किती दिवस? पुढल्या आठवड्यात शाळा सुरू होते. परवा तरी निघायला हवं. मग आज रात्री जेवायला या. हल्ली रात्रीचं जेवण बंद. मी उपासाचं करीन. अगं व्रत म्हणून बंद नव्हे. आयुष्यात व्रत एकच केलं. पोरग सापडलं तावडीत की त्याला घासून पुसून जगात पाठवून देणं. पण रात्री राहायला येईन बापड इथं. अवश्य या. पण घर सापडेल का रात्रीचं? ते मात्र बरी कठीणच हो. वास्तविक विल्सनचा स्टुडंट हो मी. अरे पण माझ्या वेळची चौपाटी म्हणजे चर्नी रोड स्टेशनच्या पायऱ्या धुवून जायची. सखुबाईच्या खानावळीत भोजन आणि मोहन बिल्डिंग मध्ये वास. आता दरवर्षी बघतो तर मुंबई बदलत चालली आहे. परवा 5 मिनिटे कॉलेजकडे जाऊन आलो. आत हिंडून. आपले 2 विद्यार्थी आहेत विल्सनला. आमच्या वेळी एल्फिस्टन पेक्षा विल्सन स्वस्त पडे. मॅकेन्झी होता प्रिन्सिपॉल. डिवोटेड माणसं. त्यांची ती डिवोशन बघूनच तर या शिक्षकांच्या धंद्यात शिरलो मी. तशी 1 महिना कलेक्टर कचेरीत नोकरी केली. खिशात केसरी सापडला म्हणून काढून टाकलं होतं मला. म्हणून तर या राष्ट्रकार्यात शिरलो. मुंबई सोडताना मॅकेन्झींना भेटायला गेलो.
होतो म्हणाला आता काय करणार. मी म्हटलं मास्टर की मला पाठीवरून हात फिरून ब्लेसिंग्स दिल्या होती त्यांनी. त्यावेळी चौपाटीवर आमचं कॉलेज झक्क उठून दिसे. आता म्हणजे टोलेजंग इमारती दडून गेले. समोरच्या समुद्राच्या लाटा तेवढ्या पूर्वीसारख्या राहिल्या आहेत. बाकी एव्हरीथिंग हॅज चेंज्ड. मी आणि ही एकदम म्हणालो. दोघांनाही ती सवय होती. बर मग मी न्यायला येतो तुम्हाला. कुठं असाल संध्याकाळी? संध्याकाळी मी जाणार आहे आपल्या अरे तुझ्याच बॅच मधला तो मुकुंद पाटणकराकडे, म्हणजे हिंदू कॉलनी. येस ही इज डुईंग व्हेरी वेल. मोटार घेतली आहे. गेल्या वर्षी आलो होतो तेव्हा खूप हिंडवले नेत. तशा मुंबईत माझ्या 5-6 मोटारी आहेत. चित्रे मास्तरांचे ते मिश्किल हसणे कायम होते. संध्याकाळी मी मुकुंदाच्या घरी गेलो. मास्तर आले आहेत ना रे? हो आत आहे. बेबीला गोष्ट सांगत आहे. मला एकदम आठवली. मुकुंदाची 5-6 वर्षांची मुलगी गेली वर्षभर पोलिओ होऊन बिछाण्यावर पडली होती. मी आत डोकावून पाहिले. मास्तर तिला गोष्ट सांगण्याच्या रंगात आले होते. कुठल्या तरी राजपुत्राची गोष्ट होती. चितळे मास्तरांची गोष्ट सांगताना आणि बेबीचे ऐकताना भान हरपले होते. राजपुत्राचे विमान आकाशातून गेले तेव्हा दोन्ही हात पसरून चितळे मास्तर त्या खोलीभर धावले. मी आणि मुकुंदाने एकमेकांकडे पाहिले. मुकुंदाच्या डोळ्यात पाणी तरारले होते. इथं आल्या दिवसापासून रोज संध्याकाळी बेबीला एक गोष्ट सांगून जातात. मास्तरांची गोष्ट संपत आली होती आणि अशा रीतीने तो राजपुत्र आणि राजकन्या अत्यंत सुखाने नांदू लागली. बेबी, मुकुंदा आणि मी एकदम म्हणालो. मी आणि मास्तर टॅक्सीत बसलो. जरा थांबा. काय रे? मास्तर म्हणाले. काही नाही, जुनी सेवा. पायात चपला नाही तुमच्या. राहिल्या वाटतंवर राहू दे, उद्या यायचंच आहे. थांबा मी आणतो. छेछे खुळा की काय? मी वर गेलो. मुकुंदाच्या दारातल्या चपलांच्या स्टँडवरून मास्तरांच्या चपला शोधून काढणे अवघड नाही गेले. कुठल्याच चपलांच्या टाचा इतक्या झिजलेल्या नव्हत्या. धन्यवाद.